दारू सोडा अन्यथा गाव सोडा. दारुड्याला शासकीय योजनांचा लाभ देणे बंद. ग्रामपंचायत कडून दाखलेही देण्यास बंदी. ग्रामस्थांचा निर्णय. काळेगाव झाले दारू मुक्त. दारूमुळे दररोज होणारी भांडणे आणि या समस्येमुळे उद्ध्वस्त होणारे अनेकांचे संसार. ही समस्या गावात उग्र रूप धारण करीत असताना या समस्येवर तोडगा काढण्यासाठी ग्रामस्थांनी कंबर कसली आणि संपूर्ण गावकऱ्यांनी त्याला साथ देत पाहता पाहता अख्खं गाव दारूमुक्त झाले. आता या गावात दारू विक्री तर दूर, पण दुसऱ्या गावावरूनही जर दारू पिऊन आलेला व्यक्ती दिसून आल्यास त्यांना शासकीय योजनांचा लाभ देणे बंद आणि कोणत्याही प्रकारचे ग्रामपंचायत मधून मिळणारे दाखले न देण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला. ही किमया केली आहे बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात येणाऱ्या काळेगाव येथील ग्रामस्थांनी. तर चला पाहूया या आदर्श गावाची एक रिपोर्ट. देशातील प्रत्येक खेडेगाव हे आदर्श गाव व्हावे यासाठी सरकारी पातळी बरोबरच ग्रामीण पातळीवरही तितकेच प्रयत्न करणे गरजेचे आहे. कारण मूलभूत आणि पायाभूत सुविधांचा अभाव आपल्याला अनेक खेड्यात दिसून येतो. शाळांची बकाल अवस्था, शिक्षणाबद्दलची अनास्था, वाहतुकीची अपुरी व्यवस्था, तंत्रज्ञानाचा अभाव, या सर्वच उणीवांनी घेरलेल्या गावातील दरडोई उत्पन्नही पोटापुरतेच असते. जिल्ह्यातील काळेगाव हे गाव या पंक्तीत बसणारे, विकासापासून वंचित असणारे या गावाचा कायापालट करण्याचा निर्धार गावकऱ्यांनी केला आणि आज हेच गाव जिल्ह्यात दारूमुक्त आणि आदर्श गाव म्हणून नावारूपास आले. ह्या गावच्या महिला सरपंच माधुरी गायगोळ यांनी गाव दारूमुक्त करण्याची संकल्पना जेव्हा ग्रामस्थांसमोर मांडली तेव्हा ग्रामस्थांनी गाव संपूर्ण दारूमुक्त करण्याचे ठरवले. त्यावेळी महिला सहित तरुणाईने सुद्धा पुढाकार घेतला आणि सर्वानुमते गावातील 21 तरुणांचं पथक तयार केले. गावात दारू पिऊन आले तर दारू पिणाऱ्याच्या घरी हे पथक जाते आणि त्यांना समजावून सांगते आणि त्यांना गावातून बाहेर जाण्यास सांगते. जर त्यांनी ऐकले नाही तर त्यांना ग्रामपंचायतकडून मिळणारे सर्व दाखले देणे बंद करत शासकीय योजनांचा लाभ न देण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतलाय. ग्रामपंचायत काळेगाव अंतर्गत संपूर्ण स्वच्छता अभियान राबवण्यात आलं आणि या अभियानांतर्गत गावांना दर 15 दिवसानंतर गावातले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आणि तरुण मंडळी हे या गावामध्ये स्वच्छतेचं काम करतात. सर्व रस्ते आणि नालीचं जे साफसफाईचं काम ते करतात. त्याचप्रमाणे गावाने दुसरा जो एक चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे की गावामध्ये पूर्णतः दारूबंदी करणे आणि यासाठी स्वयंस्फूर्तीने सर्व तरुण वयोवृद्ध जे लोक आहेत आणि महिला विशेषतः या ठिकाणी या गावाचं वैशिष्ट्य. तर आमच्या गावामध्ये खूप त्रास होता दारूचा. इथल्या बाया कंटाळल्या होत्या की काय करायचं ते समजत नव्हतं. पण आता बायांना इथला आनंद झालेला आहे. ग्रामपंचायत सरपंच आहेत ते आम्हाला खूप चांगले लाभलेले आहेत. त्यांनी दारूमुक्ती केलेली आहे. त्यानंतर गावात 8 दिवसातून एकदा जी कमिटी नेमलेली आहे ती कोपरान कोपरा स्वच्छ करते आमच्या गावचा. त्यामुळे कसं आहे जे घाणीचे प्रमाण आहे ते कमी झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी म्हणजे दारूमुक्त झाल्यामुळे आमच्या महिलांना मानाचा सन्मानानं वागण्याची एक संधी मिळालेली आहे. तर माझ्या वतीने म्हणजे माझ्या गावाच्याच वतीने मी सरपंच जे लाभलेले आहेत आपल्याला माधुरीताई गायगोड यांचे मी मनापासून आभार मानते गावकऱ्यांच्या वतीने. आमची ते काळेगाव इथं दारूमुक्तीचा हे दारू जास्त पिल्या जात होती. दारूचं प्रमाणही जास्त प्रमाणात होतं आणि त्याच्यामुळे खूप त्रास होता लोकांनाही आणि इतरांनाही समजा सर्वांनाच. तर मी काळेगावची सरपंच आहे तर त्याच्यामुळे आम्ही एक बॉडीमुळे सर्व सदस्यांनी यांनी ठराव घेतला जसं बा नाही आपल्याला एक काम करायचं जसं बा हे की दारूमुक्ती करायची. त्याच्यामुळे गावातील समजा सर्वांनी सहभागही केला लोकांनी इतरांनी तरुण मित्रमंडळांनी. त्याच्यामुळे गावातील दारू बंदी केली आणि गाव दारूमुक्त झालं.